आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड तालुक्यातील शिमगोत्सवाच्या वेगळ्या प्रथा पाहायला मिळतात. तालुक्यातील गावित समाजाची होळी, शिमग्याचे फाक आणि कोळी नृत्य याला एक इतिहास आहे. विजयदुर्ग किल्ल्यावर आरमारात देवगड तालुक्यातील अनेक गावित कुटुंब स्वराज्याची सेवा करत होती. या गावित समाजाच्या लोकांना एकजुटीनं ठेवण्यासाठी आणि काही काळ मनोरंजन, धार्मिक, सामाजिक एकी टिकून राहण्यासाठी होळी सणासोबत सोंगे आणि कोळी नृत्याची परंपरा सुरू झाली. आजतागायत देवगड तालुक्यातील गावित समाजात ही परंपरा चालू आहे. ही परंपरा जागृत ठेवण्यासाठी काही गावांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यात देवगडमध्ये झाजमवाडी, तळवडे, मळई, आनंदवाडी, गिरिये, वानिवडे, बांदेवाडी, विजयदुर्ग, तारामुंबरी, आंबेरी, मोन, वीरवाडी, कट्टा, मोरवे, आडबंदर इथं आजही जोशात हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा केला जातो. होळीनिमित्त सध्या शिमग्याचा उत्साह देवगडमध्ये शिगेला आहे. या ठिकाणी गाभित समाजाच्या वतीने घुमाट हा प्रकार काय आहे हा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रीकृष्ण वसंत कोळंबकर आणि समस्त मोरवे गावची लोकसंख्या इथे जमलेली आहे. हा गाभित समाजाचा उत्सव म्हणून गणला जातो. पण आमच्या मोरवे गावात आमच्या गाभित समाजाबरोबरच भंडारी समाज जो आहे तो सुद्धा आमच्यासोबत हिरीने यात भाग घेऊन आम्हाला सहकार्य करतो आणि अशा तऱ्हेने हा उत्सव शिमगोत्सव जोरात चालू असतो. या शिमगोत्सवाला 100 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे. या मांडाचं, या चव्हाट्याचे प्रमुख ढोके आणि कोळंबकर हे दोघे मानकरी फौजदार म्हणून ते काम पाहतात. वेळोवेळी काही अडचणी आल्या, समस्या आली तर या मांडावर जमून इथे न्यायनिवाडा होतो. श्रावण महिन्यात मोठ्या पायांचा मांड हा कार्यक्रम होतो. इथे सर्व सूत्र उपस्थित होतात. सर्व गावाची रखवालीसाठी जी काय पिढापिढा असेल तर ती दूर करतात. सर्वांना सुखी समाधानी, सर्वांचे इच्छित मनोरथ पूर्ण करण्यासाठी सगळे बाळगोपाळ हा उत्सव साजरा करतात. अशा तऱ्हेने या वर्षीचा, चालू वर्षीचा हा शिमगोत्सव चालू आहे. या शिमगोत्सवाची ही आजची 3री रात्र आहे आणि आजच्या 3ऱ्या रात्री घुमट वाजवण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. विशेष म्हणजे शिमगोत्सवात घुमट हे प्रमुख वाद्य आहे आणि या ठिकाणी अजूनही ती परंपरा जोपासण्यात आलेली आहे. फाग अर्थात फाल्गुन महिन्यात गावयाचा किंवा गावयाची जी गाणी तो फाग, ते फागाचा प्रकारसुद्धा या ठिकाणी सादर केलेला जातो. आत्ताच तुमच्यासमोर इथे फाग म्हटले गेले, घुमटावर वाजवले गेले आणि घुमटावर मानाची कोळीण जी आहे तिचं नृत्य पण झालं. अशा तऱ्हेने शिमगोत्सवाच्या 5 रात्री आणि पाडव्याची 1 रात असा हा फाल्गुन महिन्याचा भरगच्च कार्यक्रम या मोरवे ग्रामस्थांमार्फत केला जातो. या पंचक्रोशीतच नव्हे तर दशक्रोशीतसुद्धा या उत्सवाचं आणि या चव्हाटेश्वराचं नाव आहे. दूरदूरहून या ठिकाणी
या चव्हाटेश्वराजवळ आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी, देवाला साकडं घालण्यासाठी लोक येतात. त्यांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या जोरावर सगळे लोक येतात. त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण झालेल्याची कित्येक उदाहरणं आहेत आणि असं हे जागृत देवस्थान गणलेलं गेलं आहे असं पंचक्रोशीमध्ये मान्य आहे. आणि अशा तऱ्हेने आम्ही सर्व बाळगोपाळ आनंदित होऊन आज या उत्सवाची तिसरी रात्र सादर करीत आहोत. नक्कीच होळी या निमित्त शिमगोत्सवाचा उत्साह हा देवगड येथे शिगेला पोचलेला असून या ठिकाणी गाभित समाजाच्या वतीने जो घुमाट हा प्रकार आहे तो त्यांनी आपल्या परीने कशा प्रकारे सादर केला जातो त्यांच्याकडून सांगितला गेलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.